आनंदोत्सव 2026 आपल्या सुंदर सावंतवाडी दिनांक 24, 25 आणि 26 एप्रिल 2026 रोजी चौथ्या वर्षी अधिक भव्य आयोजन, विविध स्पर्धा आणि आकर्षक बक्षिसांची मेजवानी, स्टॉल बुकिंगला अधिकृतपणे सुरुवात, स्थानिक उद्योजक, कलाकार आणि व्यावसायिकांसाठी उत्तम संधी। 24 एप्रिल रोजी रिले मेकिंग स्पर्धा, विजेत्यांना आकर्षक रोख पारितोषिक, प्रथम क्रमांक 10,000, द्वितीय क्रमांक 5,000, तृतीय क्रमांक 3,000। 25 एप्रिल रोजी आंबा स्पेशल पाककला स्पर्धा, प्रथम क्रमांक सिंगल गॅस शेगडी, द्वितीय क्रमांक पुरी यंत्र, तृतीय क्रमांक पुरी प्रेस मशीन। मुख्य आकर्षण दररोजचा लकी ड्रॉ, फक्त 999च्या खरेदीवर सहभागी व्हा लकी ड्रॉ मध्ये। विजेत्यांना दररोज आकर्षक भेटवस्तू जिंकण्याची संधी। आनंदोत्सवाचं ठिकाण आरपीडी हायस्कूल सावंतवाडी, वेळ सायंकाळी 4 ते रात्री 10। आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत। मग वाट कसली बघताय, मोठ्या संख्येनं सहभागी व्हा, आज स्टॉल बुक करा। अधिक माहितीसाठी संपर्क 90 67 92 77 62 आणि 72 49 77 76 79।